मित्रांनो नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबरला मतदान होणार असून दुर्गम भागातील तसेच सुगम भागातील मतदान केंद्रावरील मतदान पथके 18 नोव्हेंबरला व 19 नोव्हेंबरला रवाना करण्यात आली. निवडणूक आयोगाकडून मिळालेले साहित्य बरोबर असल्याची खात्री यावेळी करण्यात आली. यासाठी देसाईगंज उपविभागीय कार्यालय परिसरात साहित्याची तपासणी करण्यात आली.